ह्या ब्लॉगमध्ये ना जरा त्यांच्या कमेंटचे सर्व क्वेश्चनचे आन्सर द्यायला आपण प्रयत्न करूया। आता अजून एक प्रश्नाचे उत्तर आहे, तू कमेंट्स ते रिप्लाय का देत नाही ते पण तुम्हाला दाखवतो। आता ही बघा डिस्कवर 150 ही माझी बाईक नाहीये, दिसतोय मी पूर्ण। ही बाईक मला मावशीने दिली, काकांची होती। ती बाईक मला चालवायला दिली कारण त्यांच्या घरी 2 ऍक्टिव्हा आहेत, तर ते चालवतात। तर मुलं ही चालवत नव्हते कोण, म्हणून मी ही चालवायला घेतली। आता तुम्ही मला विचाराल की मी कमेंटचे रिप्लाय का देत नाही। आता तुम्हाला सांगतो, घरी आपल्या मुंबईला वायफाय होता, तिकडच्या तिकडे बसून जो काय स्पीड होती जायची ती जायची लगेच, पण ह्याच्यावरती बसून ह्याच्यावरती राईड करून असं फिरून, एक तर तुला ही गाडी चालवायला पण येत नाही होती, घेरवाली नाही, म्हणजे घेरवाली येतात पण ती नवीन होती पण तेव्हा जमायची नाही, आता जमते। पण या बाईकवर बसून 5.5 म्हणजे 5.5 ते 6 किलोमीटर लांब आहे इकडून सायबर कॅफे, ते पण कधी चालू असतं तर कधी बंद असतं। आता लॉकडाऊन मध्ये तर बंदच आहे। हे राईड करून तिकडे जाऊन, मग येताना घराला काय सामान लागतं ते घेऊन येऊन सर्व करावं लागतं। म्हणून म्हणजे जिकडे जो अर्धा तास जायचा इकडे 2.5-3 तास जायला लागले। बरोबर, अर्धा दिवस त्याच्यातच जातो त्या अपलोडिंग मध्ये। मग शूटिंग कधी करणार आणि अपलोड कधी करणार, म्हणून कमेंटला रिप्लाय द्यायला मला एडिट कधी करणार। समजा कमेंटला रिप्लाय द्यायला भेटलं म्हणजे काय टाइम काढला, पण तर झोप अर्धी होते, मग तेवढं मला एक्साइट नाही राहत व्हिडिओ शूट करण्यामध्ये। बरोबर, म्हणजे तुम्हाला आता सांगतो रेसिपी बनवणं पण कठीण आहे, मान्य आहे। रेसिपी मध्ये बोलणं पण कठीण आहे, पण तेवढं व्हिडिओ शूटिंग पण कठीण आहे। मला प्रत्येक जागी, आता इकडे माणूस आहे तर मला 3 जागी उभा राहायला लागतो शॉर्ट्स घ्यायला। बरोबर है ना। कधी कॅमेरामॅन फेमस होत नाहीत, कधी पाठचे डायरेक्टर फेमस होत नाही। कॅमेरामॅनला कधी कोण बोलतच नाही की तू चांगला व्हिडिओ बनवतो। रेसिपी कशी झाली ते फक्त सांगतात। रेसिपीला अँगल घ्यायला लागतो। इकडे आम्ही 3 कॅमेरे नाही वापरत आहे, एकच कॅमेरा घेतला, तोच लॉंग डिस्टन्स व्ह्यू आणि शॉर्ट डिस्टन्स व्ह्यू तोच करायला लागतोय मला, आणि ते पण न हलवता। बरोबर, माझ्यासारखा। कमेंटला रिप्लाय का नाही देते, कारण ट्रॅव्हलिंग पडते, माझ्याकडे नेट नाही। आणि इकडे मी चौकशी पण केली की नेट येईल का, ते म्हणतात एवढ्या गावागावात आम्ही ब्रॉडबँड सर्व्हिस नाही देऊ शकत है ना। म्हणून आम्ही आता एक नवीन मागवलं, राउटर येतो जिओचा आणि एअरटेलचा, तो मागवलाय, अजून आणला नाही आहे। आता लॉकडाऊन मध्ये आता सायबर कॅफे तर ओपन नाही, सायबर कॅफे ओपन नाही झाले तर व्हिडिओज पण येणार नाही। आणि आता आम्हाला जायचं होतं मुंबईला, कारण आता बघा कामं झाली होती, सर्व कामं आपली होत आली होती आणि आता आम्ही निघणार होतो। अजून एक प्रश्नाचे उत्तर, त्यावरून अजून एक प्रश्नाचं उत्तर आलं मम्मी की तुम्ही इकडे कधीपर्यंत थांबणार होता। आम्ही फक्त 5 दिवसासाठी आलो होतो। आम्ही बघा कपडे पण नाही आणले, तेवढे आमच्या हे पकडून 3-4 टी शर्ट। पण आम्ही कधीपर्यंत थांबणार होतो तेही सांगतो। इकडे माडं लावणं, फुल झाडं आणि हे सर्व कन्स्ट्रक्शन करणं आणि वॉटर कनेक्शन करणं, पाईपलाईन करणं, म्हणजे आम्ही नसून सुद्धा हे पण कमेंट होतं ना की आपण नसलो तर माडांना पाणी कोण टाकणार। आता एवढी ड्रिप इरिगेशन फॅसिलिटी आली, पायपिंग फॅसिलिटी आली आहे, तर त्याचा आपण उपयोग करायचा। म्हणजे तिकडे नळ चालू आणि येतो पण किती, अर्धा ते 1 तास पाणी येतो। तो जेव्हा पाणी येईल ना, तो बरोबर पाईपानी सर्व माडात पायपिंग सोडून पाणी पोचलं जाईल, म्हणजे इकडे पण म्हणजे कोणाला शिंपायची गरज नाही। ह्या कामासाठी आम्ही ते थांबलो होतो आणि आम्ही 5 दिवसासाठी फक्त इथे आलेलो होतो। आम्हाला वाटलं की 5-10 दिवसात ते काम आटपेल, नाही। इकडे कन्स्ट्रक्शन म्हणजे कामं बोलतात ना, सामान पण लेट, असं नाही की आपण बोलल्या सामान येणार आहे, 1-2 दिवस जातं सामान आणायला, मग माणसं नाही मिळत आता, मग ते स्लो काम चाललंय। ह्या कारणामुळे आम्ही जास्त इकडे थांबलोय। आता इथे बघा आपल्या पाठी जेवढा काय कामं झाली आहे, जेवढी काय माती बिती करणं, वाळू काय, म्हणजे जे काय कन्स्ट्रक्शन इकडे पाठी झालेलं आहे ना, ते आपल्या मम्मी कोणी केलेलं आहे इकडे, काकाने। आता बघा हे आमच्या पाठी काका, आणि राहायला कुठे, हे बाजूचं घर, हे नेबरच आहेत आमचे। आता बघा हे जो बांधकाम आहे ना, हे पण स्वतः त्यांनीच केलेलं आहे। आणि इकडे जेवढी झाडं दिसत ही झाडं, आणि तिकडे बघा त्यांचं ते काय म्हणतात त्याला मम्मी, गोटा पण त्यांनीच बनवलाय। आणि ती झाडं दिसत सर्व, ही सर्व झाडं त्यांनीच लावलंय, म्हणजे त्यांनी स्वतःसाठी बांधल्या, पण आपल्याला फायदा होतो त्याचा। कसं सांग मम्मी, पर्यावरणासाठी होतं चांगला, हवा किती इकडे थंड आणि शुद्ध आहे। म्हणजे असं जर एक माणूस सर्व झाडं लावत गेला असा, आणि काका असेच नाही, काका रिटायर होऊन हे करतात आहेत। आता मला बोलायला तुम्ही मला नावं ठेवाल की त्यांना कशाला कामाला ठेवलं, नाही, ते आवडीने आलेत, कामं करतात आणि आपण त्यांना हेल्प करतोय। पण त्यांची जरा एज सांगू शकता तुम्ही कमेंटमध्ये, त्यांचा मी इंटरव्ह्यू या व्हिडिओमध्ये तुम्ही त्यांची एज सांगा, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला खरी एज सांगतो त्यांची। आता तुम्ही कामं करताना तर बघितली होती, आता तुम्ही विचार करा, हे चिरे सुद्धा ते उचलताना काका तुम्ही चिरे उचलतात, पण हे कन्स्ट्रक्शन वर पण एवढा सर्व माती बिती पण सर्व आत घेणं, उचलणं, घमेला बघा, हे घमेला उचलणं, हे सर्व सामान त्यांचंच आहे, आणि हे सर्व लावणं हे सर्व त्यांचंच काम, बरोबर ना काका। त्यांची एज मला जरा कमेंटमध्ये सांगा।
आता इथे बघा डे लाईट पण खाली झाली आहे, म्हणजे सनसेट झालेला आहे. आता नाईट होणार आहे आणि इकडे लाईट पण कमी झालेली आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जर जमलं तर ट्राय करू तुमच्या कमेंटला रिप्लाय द्यायला. पण आम्ही काय बोलतो कमेंट करायला, की आम्हाला माहिती पडतं व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतोय, व्हिडिओ थ्रू आम्ही काय इम्प्रूव्हमेंट करू शकतो. मला तुमच्या कोणत्याही कमेंटचा राग येत नाही. तुम्ही माझ्याबद्दल बोलता काय काय बोलता, त्याला कामधंदे आहे की नाही, कामधंदे आहेत. मला माझे क्लायंट पण मजा नाही मारत आहे, तिथे समोर रेसिपी बनते तर मी समोर भांडी घासते. हा पाठी पण कामं पडतात बोलू नका की मी काय काम नाही करत. मम्मी पण खूप काम करतात. लादी पुसणं, घर एवढं साफसफाई ठेवणं हे कोण करणार, हे मम्मी करते आणि 20% मी करतो. मम्मीवर पण खूप लोड पडलाय. तर असं समजूत ना की कोणाला कामं नाहीत, फक्त आम्ही ते शो नाही करत आहेत, आम्ही आमचं दाखवत नाही. आता कोणती पाहुणी आली तर त्यांना थोडी आपण पाहुणी म्हणजे कोण पण घरी माणूस आलं ते पण एक उदाहरण कसं आहे, पाहुण्यांना तुमच्या समोर दाखवायचं कसं, या अर्थाने आम्ही पाहुण्यांना काहीतरी काही ना काहीतरी काम देतो अजून ते तुमच्या समोर येण्यासाठी. हा म्हणजे त्यांच्यासाठी काम देतो, त्यांना आम्ही काम नाही लावत. आणि असं पण बोलतात की त्यांच्या मध्ये तुम्ही का बोलतात, तर तुम्हाला पण ते पण सांगतो. समजा आम्ही नाही बोललो ना तर ते बोलतच नाही, ते घाबरतात कॅमेराला. आता आम्हाला सवय झाली, त्यांना कोणत्या नवीन माणसाला कॅमेराची सवय नसते. आता प्रत्येक जर आमच्या घरी जर रेसिपी बनवायला आलेले असतील ना मुली, त्या पण सांगतील तुम्हाला की त्या एवढ्या घाबरत होत्या ना की आम्ही समोरून बोलतो तेव्हा त्या बोलतात. बरोबर असं आहे. आणि आता पण ब्लॉग आणि कोणताही व्हिडिओ आम्ही काय विचार नाही केला, असं बाहेर येतो, जे काही असतं ते तुम्हाला नॅचरली दाखवतो, जे काय असं ते दाखवतो. चिरे पण आम्ही दाखवले बघा, आणि आम्हाला सगळं तुम्हाला दाखवू असं वाटतं. असं वाटतं की तुम्ही पण फॅमिली मेंबर आहे, तुम्हाला पण कळलं पाहिजे की इकडे काय होतंय. आणि अजून एक मोठा प्रश्न असतो की हे जी मराठी सुद्रा बोलतात, आता कसं असतं बघा, मी ठरलो मुंबई कोकण, ते असू दे, मीच पडले गावची, मी गावची म्हटल्यानंतर मी कशी पण बोलते बघा. लाईट लागली, मी कशी पण बोलते, गावची असल्यामुळे ना मी कशी पण बोलते. त्याच्यामुळे माझा मुलगा पण तसाच बोलतो. आणि तो पहिल्यापासून इंग्लिश मध्ये असल्यामुळे त्याचं मराठी कमी आहे, असं नाही, पण तरी पण मराठी माणसं शुद्ध बोलतात. त्याचं कसं होतं, तो माझ्यासारखा बनलाय, म्हणजे मी जशी बोलते ना तसा तो बोलतो. आता बघा कोकणी भाषा वेगळी असते, कोळ्यांची पण भाषा वेगळी असते. तुम्ही काय त्यांना बोलायला जाल का तुम्ही प्रॉपर मराठी बोला. प्रत्येक भाषामध्ये ना त्यांच्या बोलण्यामध्ये एक प्रेम असतो. बघा पप्पूला राग आलाय. राग नाही आला मला, वाईट वाटत. राग आला असता तर मला कोणत्याच कमेंटचा राग येत नाही, वाईट वाटतं. फक्त आपण इम्प्रूव्ह कसं करतो ना. आता बघा इम्प्रूव्ह आपण आता ह्याला मराठीत काय बोलणार, आपण सुधारणा कशी करू ना, त्याच्यावरती आपण फोकस दिला पाहिजे. त्याच्यावरती आपण काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. बघा असे वर्ड्स असतात ते कधी कधी इंग्लिश वर्ड्स येतात. आता असं नसं का समजू की मला मराठी भाषेवर प्रेम नाही, नाहीतर अजून कमेंट येईल की तुला मराठी भाषेवर प्रेम नाही, म्हणून तर मराठी चॅनल खोललाय है ना, उघडलाय, काय आता असेल वर्ड. मग त्याच्याबद्दल पण वाईट वाटत नाही, पण तुम्ही पण जरा समजून घेतलं पाहिजे कोणाबद्दल काहीही बोलण्यापूर्वी. आता आम्हा दोघांना इकडे राग नाहीत, पण जर व्हिडिओमध्ये कोण माणूस येत आहे त्याच्याबद्दल जर एका जागी बोर होतील, जरा व्ह्यू चेंज करूया. बघा हे पण तर कॅमेरामॅनचा रोल असतो ना की व्ह्यू चेंज करा, म्हणजे तुम्हाला जरा चांगलं वाटेल. कोणाबद्दल बोलता, आमच्याबद्दल बोलता तर आम्हाला राग वाईट वाटत नाही, पण जर तुम्ही कोणत्याबद्दल हात दुखायला लागला माझा बघितला, जर तुम्ही दुसऱ्याबद्दल बोलता तर मला कमेंट्सवरची पण लक्ष ठेवायला लागतं. बरोबर. आम्हाला बोलता आम्हाला राग नाहीत, पण समजा तुम्ही दुसऱ्यांबद्दल बोललं तर त्यांना राग येऊ शकतो जर तिसरा माणूस व्हिडिओमध्ये असेल. समजा तुम्हीच असाल व्हिडिओमध्ये आणि तुमच्याबद्दल बोललं तर तुम्हाला कसं वाटेल. म्हणून कमेंट्स आम्ही कधी कधी सर्व दाखवत नाही, पण त्याच्या पाठी पण काहीतरी कारणं असतात. अजून एक असतं मी आता व्ह्यू अजून चेंज करूया, आता घराचा व्ह्यू दाखवूया. आता एक खूप काय बोलण्यासारखं असं आहे तर खूप आहे, पण एक बोलतात ना तुम्ही आजी आत्याला का थांबवत नाही, ह्याचं उत्तर कोणी आजीबद्दल पण आता मी तुम्हाला सांगते, अशी एक कमेंट होती की हे आजी लवकर मरत का नाही. मग बघा असे कोण कमेंट करतात का, कमेंट करण्यासारखी आहे का. सर्व ती पण बिचारी बाई माणूस आहे, देव तिला कधी तिचे डोळे झाकील तेव्हा झाकील ना, पण तिच्याबद्दल असं बोलायचं म्हणजे ते आम्हाला पण चांगलं नाही वाटत ना. पण अशा कमेंट पण माणसं लिहितात. हा हे झालं. आणि आता तुम्ही ते विचारतात की तुम्ही आजी आत्याला घरी थांबवत का नाही. आता मी सांगू, मी पर्सनली त्यांना एवढं पण सांगितलं, जेव्हापर्यंत आम्ही इकडे घरात आहे ना तोपर्यंत इथे तिकडेच राहा बोललो. तुम्ही तिकडे ना इकडे राहायचं, तुम्हाला जे काय पाहिजे खायला पिला तुमची सेवा सर्व मी करतो बोललो. पण त्यांच्या घरी मांजरं आहे, त्यांच्या घरी कोंबडी आहे, त्यांच्या घरी पोपट, त्यांचा संसार आहे. कमेंट होती त्यांच्या घरी संसार आहे म्हणून त्यांना नाईटला तिकडे जावंच लागतं. त्यांना हे पण बोललोय तुम्ही हवं तर ना नाईटला बंद करा आणि इकडे या परत, असं सुद्धा बोललेलं. आणि त्यांचं तिकडे तुम्हाला अंतर सांगायचं तर इथून तिथपर्यंत गेला तर बाईकने गेला तर 15-20 मिनिटं लागतात, आणि चालत गेला तर अर्धा दिवस पण लागेल. नाही 2 तास. 2 तास काय, माझ्यासारखीला चालायला तर जास्त टाइम लागतो. बरोबर. आज आमच्या बडबडीचा तुम्हाला व्हिडिओ ऐकायला मिळेल. कसं माहितीये, कारण आम्ही खूप दिवस विचार केला की कमेंट येत होते आम्ही काही करत नाही काम असं. आणि अजून एक
तुम्ही आता दुसरे काय आणतात ते आम्ही तुम्हाला दाखवतो. ते गिफ्ट्स आणू दे, बिस्किटचे पुडे आणू दे किंवा काही आणू दे, ते तुम्हाला आम्ही दाखवतो. बरोबर. पण तुम्ही असं कधी बघितलं की या 5 वर्षामध्ये आम्ही कोणाला काही दिलेलं आम्ही व्हिडिओ बनवलाय? नाही, आम्ही तुम्हाला सांगतो डबल. जे माणसं समजा जेवढं देत असेल ना त्याच्यापेक्षा डबल पण हरकत नाही बोलायला, तेवढं मी देतो. मी म्हणजे आम्ही देतो, पण ते आम्ही दाखवत नाही. पण माणसं जोडून कारण ते दाखवलं ठेवलेत, मी सांगा तुम्ही. माणसं जोडून बोलण्यानी पण असतात आणि देऊन घेऊन पण असतात, म्हणून ती माणसं जोडलेली आहेत आता. आणि ते जर आम्ही दाखवलं तर माणसं बोलते शो ऑफ करतात. आणि माझं कसं आहे, एवढ्या वर्षामध्ये आता एवढे माझी ताई आणि पप्पू एवढे मोठे झाले आहेत ना की त्यांना झबलं टोपरं सुद्धा कोणी दिलेलं नाही आहे आतापर्यंत. ते मला आवड आली, लोक मला आता काय काय देतात ना, गिफ्ट देतात, ते मला एक आवड आली आहे. म्हणून मी तुम्हाला दाखवते की मला बघा कोणतरी काहीतरी देत आहे, असं मला म्हणजे एक भरपूर समाधान वाटतं त्याच्यामध्ये. आणि जेवढं काय देतो ते डायरेक्ट मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे आम्ही केलेलं आहे. त्याच्यापेक्षा डबल किंवा ट्रिपल आम्ही त्यांना देतो. केलेलं आहे आणि अजून करतोय पण. आणि ज्यांच्या घरी पण जातो ना त्यांचा घर खर्च पण आम्ही जेवढपर्यंत तेवढा आम्ही उचलतो. जेवढ्यात आमच्यात दम आहे तेवढं उचलतो. तुम्हाला मला एवढं पण सांगायला मला प्रॉब्लेम नाही. जर मला माहिती पडलं की गरीब आहे लाईट बिल नाही भरलाय तर लाईट बिल पण मी भरतो. अजून काय सांगू सांगा तुम्हाला? अजून तुम्हाला किती काय पाहिजे सांगा आमच्याबद्दल. आणि जर तुम्हाला हे बघायचं असेल तर कमेंट मध्ये सांगा. मी सर्व तुम्हाला जे काय मी देतो ना, आणि आतापासून आम्ही आहे ना सर्व जेवढं काय घडेल ना तेवढं तुम्हाला आम्ही दाखवणार. जेवढं काय देतोय ना ते पण आम्ही दाखवणार. आता अजून बोलायचं झालं नाही, मला त्या दिवशी खूप वाईट वाटलं की तुम्ही काय फक्त खाताय दुसऱ्यांचं किंवा तुम्ही घेताय. मला हे वाईट वाटलं. आम्ही एवढं देतो ना माणसांना, माणसं येतात. आता बोलायला नको, बघ 20 वाला पुढा आणू दे की 30 वाला, माझा हात दुखायला लागला आता या साईडले. 20 वाला पुडा गुड्डे असू दे किंवा 30 वाला गुड्डे पुडा असू दे, काही असू दे, ते 20-30 वाला देतात. पण जे शिरवाडकर फॅमिली आहे, शुभांगी कीर फॅमिली आहे, बोलायला नको, पण आपली जी फॅमिली आहे ना, मी त्यांच्याकडे 200-300च्या पुड्याच्या शिवाय खाली जातात नाही हातात. बरोबर की नाही? बरोबर. मी मिठाई देत नाही. खरं नाही वाटणार. आम्ही जर तेव्हा दाखवलं असतं ना तर तुम्ही कमाल केली असती. पुरा डिमांड उचलून आणला होता माझ्या पप्पूने पूर्ण. हे ना हे 5,000च्या मी फक्त वस्तू, खाण्याच्या वस्तू मागवले होते, ते फक्त डिस्ट्रीब्यूट करायला. 2 गोणी कायचे वस्तू आले. एक वेळ मला असं वाटतं दाखवलं असतं तर तुम्ही चाट पडला असता. हा, प्रत्येकाच्या घरी एक पिशवी पण फ्रुट्स दे ना. तर फ्रुट्स किती महाग आहे? एक पिशवी फ्रूट 200, 150, 200, 250 रुपयाची, 150-200 रुपयाची फ्रुट्स पिशवी मी देतो. आणि आमच्या घरी रेसिपी बनवायला येत होत्या ना की त्यांना तुम्हाला तेव्हा पण कमेंट होत्या की तुम्ही त्यांना गिफ्ट काहीतरी द्या. जे आपण देतो ना ते दुसऱ्याला काय दाखवायचं. त्यांना पण आम्ही गिफ्ट दिलेले आहेत. दिलेलं आम्ही देतो, असं नाही की आम्ही त्यांना देत नाही. बोर नाही होते ना तुम्हाला ऐकून? हे का सांगायला वाटलं, कारण हे नाही सांगितलं तर तुम्ही आम्हाला खाली समजाल. हा, तुम्हाला वाटेल की आम्ही सगळं लोकांचं फुकट खातो आणि आम्ही कोणाला काही देत नाही. फक्त माझ्या नशिबाने माझ्या 2 मुला पडलेत ना, मी माझ्या नशिबाने 2 मुलं माझ्या जवळ आहेत. आणि पप्पांनी खूप काय केलं आमच्यासाठी. खूप काय केलेलं आहे. आम्हाला कोणाची गरज नाही, कोण काय देतील असं म्हणजे आम्ही कोणाचे एक्सपेक्टेशन ठेवले नाही की आम्हाला पाहिजेच कोणाकडून. पण आम्ही आता जेवढं जमतंय ना, आता आम्हाला जेवढं देवाने खूप दिलंय आणि खूप देतात पण आहे. माझं काम चांगलं आहे, आपल्या एवढी मोठी युट्यूब फॅमिली आहे ते चांगली आहे. माझे दुसरे सर्व आमच्या सपोर्टीला आहे. दुसरे साईड बिझनेस आहेत माझे, सर्व काय आहेत आपल्याकडे. बरोबर ना? त्याच्याने आम्हाला खूप काय येतो. आणि मी जेवढं जमतो ना तेवढा दुसऱ्या फॅमिली मेंबर्स मला जेवढे पण दिसतात ना तेवढ्यांचे मी हेल्प करायला जातो. आणि आम्ही जर असं कोणाचं फुकट खात असतो परत येऊ चेंज करूया. 25 वर्षाच्या पूर्वीच हे घरावर बिल्डिंग चढली असती. हे 25 वर्षांनी मी आता माझं घर बांधलं स्वतःच. का लोकांना देऊन देऊन बसले मी, घेऊन नाही बसले. घेऊन बसले असते तर. इकडे लाईट नाही ते. तुम्ही बोर होऊ नका, कारण आता म्हणजे आम्हाला कमेंट वाचून आहे ना खूपच आम्हाला राग येत होता. म्हणजे राग पण येत नव्हता, वाईट पण नाही. पण असं वाटलं की तुम्ही का समजून घेत नाही. कमेंट वाचून असं वाटायचं की आपल्याला जेवायलाच नको आता. नाही ते नाही बोलत आहे. एकदम म्हणजे चांगलं नाही वाटत होतं. चांगलं पण वाटायचं सवय विचार नाही. मी बोलतो आपली माणसात ना, तुम्ही आपलं माणसं समजता ना, मग तुम्ही तसं समजून का नाही घेतलं आम्हाला. आता तुम्ही आम्हाला कमेंट मध्ये सांगा आमची थोडी बडबड तुम्हाला कशी वाटली. आता इथे बघा पूर्ण रात्र झालेली, नाईट झालेलं आहे. आता तुम्हाला समोर माझ्या बल्ब आहे, इथे बघा, इथे पोल लागलाय बघा आमचा. इकडे झाडं आणि इकडे कन्स्ट्रक्शन करायचंय. आता तुम्हाला आमची बडबड कशी वाटली हे सर्व उत्तर आम्ही का बोलली, बडबड का केली, कारण तुमचे कमेंट तसे होते म्हणून. नाही तर आम्ही नाही बोललो असं एवढं. पण हे कधी बोलत पण नाही होतो. आणि आम्हाला दाखवायला पण आवडत नव्हतं. पण आम्ही जे काय कोणाला देतो ते दाखवायला आवडत नाही होतं. पण आम्ही आतापासून दाखवणार. कारण हे आम्ही आता बोलायचं कसं आलं, कारण आम्हाला एक कमेंट आहे ना चांगली आली होती अशी आमच्याबद्दल, म्हणजे आमच्यावरचा भाग घेतल्यासारखी कोणतरी आहे आपलं म्हणून चांगलं वाटलं. कमेंट आली होती, त्याच्यामुळे आम्हाला जरा पावर आली की आमच्याबद्दल कोणतरी चांगलं बोलतंय. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला
आमची बडबड कशी वाटली ते पण सांगा. जास्त बडबड असेल तरी सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. करणारीचं नाव सांग ना, बेल आयकॉन वाजवा. तिला पण चांगलं वाटेल. हा, कमेंट करणारे होते ना त्यांना मी हायलाईट केलं आहे, पिन मारलं आहे. म्हणजे असे समजूतदार पण माणसं आहेत. सर्वच वाईट कमेंट नाही करत मम्मी. सर्व बघ मम्मी इकडे जरा लाईटी दे. सर्वच प्रोफेशन सोपे नसतात. जर एक आर्किटेक्चर किंवा जर हमाल पण एक प्रोफेशन जर हेवी असेल ना, तर यूट्यूबर पण एक प्रोफेशन इझी नसतं. बघा किती प्रेशर असतो कमेंटचा, किती प्रेशर असतो कामाचा. तुम्हाला रेग्युलर 4 वाजता व्हिडिओ देणं पण एक टास्क आहे, रेग्युलर रेसिपी नवीन रेसिपी दाखवणं पण टास्क आहे, आणि तेवढं प्रेशर मेंटेन करणं पण एक टास्क असतं. पण आम्ही लॉकडाऊन मध्ये एक दिवस पण खाडा केला नाही. आम्हाला काही नाही काहीतरी रेसिपी करून पाठवली, कारण एक आवड येते, आवड आणि आवड येते अजून. म्हणून कोणताही जॉब इझी नाही, कोणताही जॉब हार्ड नाही, सर्व कामात मेहनत आहे. एवढं फक्त सांगायचं होतं. कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्कीच वाजवा. आणि राग नका मानू. हा जर मोठा व्हिडिओ झाला असेल. आणि अजून एक सांगतो बघ, अजून सांगायला किती काय आहे. मी अशा अर्धे व्हिडिओ का टाकतो, हाफमध्ये व्हिडिओ कट का करतो, कारण ना आता इकडे गावी ना मोठे व्हिडिओ जायला ना खूप टाईम लागतात किंवा वेळ लागतो, तर मी ते हाफ करून टाकतो इथे. नाही तर ते पूर्ण पण जाणार नाही, असं प्रॉब्लेम होतो इकडे, म्हणून ते कधी का हाफ टाकतो. ते व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बोलत बसलं तर अजून खूप काय आहे. बाय.